नमस्कार. गजाली या कार्यक्रमामध्ये आज आपल्याकडे 3 असे पाहुणे आलेले आहेत की एक म्हणजे या प्रत्येकानं मराठी रंगभूमीवरती, मराठी चित्रमालिकांमध्ये, हिंदी आणि मराठी सिनेमामध्ये स्वतःच्या कसदार अभिनयानं एक आपलं वेगळं स्थान निर्माण केलेलं आहे. हे तिन्ही कलाकार एकत्र येणं आणि आपल्याशी गप्पा मारणं, मला वाटतं नाट्यवेड्या गोमंतकीयांचं हे खरंच नशीब असलं पाहिजे, म्हणून हा योग घडून आलेला आहे. या 3 कलाकारांची नावं जरी मी फक्त आपल्याला सांगितली तरी आपण कान टवकारून खुर्चीमध्ये आ करून बसणार याची मला खात्री आहे. मी सस्पेन्स जास्त वाढवत नाही. पहिल्यांदा विक्रम गोखले आपल्याकडे आलेले आहेत. देव तुमका दिस बरा देव. त्यानंतर इला भाटे आहेत. नमस्कार. आणि शैलेश दातार आहेत. नमस्कार. हे तिन्ही कलाकार बॅरिस्टर या नाटकाच्या दौऱ्यावरती गोव्यामध्ये आलेले आहेत. तिन्ही वेगळ्या वेगळ्या पठडीतले कलाकार एकत्र येणं आणि त्यांच्याशी सुसंवाद साधणं ही फार कठीण गोष्ट आहे याची मला पूर्ण कल्पना आहे. पण तरीसुद्धा त्यांना बोलकं करायचं आणि एकंदर त्यांचं मराठी रंगभूमीवरचं कलाकार म्हणून जीवन आणि एकंदर मराठी रंगभूमी विषयक त्यांचे विचार आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. पहिल्यांदा मी विक्रमजींना विचारतो, तुम्ही ज्या वेळेला रंगभूमीवरती पदार्पण केलं त्यावेळेला तुमचे वडील चंद्रकांत गोखले होते आणि मराठी निदान सिनेमामध्ये तरी आपल्या मुलाला किंवा आपल्या नातेवाईकाला प्रोमोट करणं नावाचा एक प्रकार असतो. तर तुमच्या वडिलांनी तुम्हाला प्रोमोट केलं का, आणि केलं तर किती केलं? नाही, वडिलांनी प्रमोट नाही केलं आणि त्यावेळेला असं प्रमोट करण्याची व्यवस्था नव्हती आणि कल्पनाही नव्हती अशा तऱ्हेने प्रमोट केल्यानंतर काही होतं. त्या संदर्भामध्ये माझ्या वडिलांनी असं काही केलं नाही. पण तुम्हाला का वाटलं नाटकाकडे वळावं? तो एक अपघात होता. मला कधीही नाटकात, सिनेमात येण्याची इच्छा नव्हती. मला नाईलाज झाला म्हणून मी या क्षेत्रामध्ये आलो आणि मग इथेच रुजलो. इला ते तुम्ही नाटकाकडे का वळलात? माझं थोडंसं वेगळं झालं. म्हणजे खरं तर मी बालनाट्यातनं वगैरे कामं केली होती आणि माझे वडील नंदा पातकर हे उत्तम नट होते. तो मी नव्हेच नाटकातली सरकारी वकिलाची त्यांची भूमिका गाजली होती. म्हणजे त्या अर्थाने थोडासा अभिनयाचा वारसा कदाचित मला आला असेल त्यांच्याकडून. परंतु बालनाट्य काही केल्यानंतरच्या काळामध्ये, शाळा किंवा कॉलेजच्या जीवनामध्ये मी नाटकापासून बरीच लांब होते. म्हणजे वादविवाद किंवा वक्तृत्व स्पर्धा वगैरे याच्यात जरी सहभाग असला तरी साधारणपणे पुढे व्यवसाय म्हणून नाटक जे लोक निवडतात ते कॉलेज जीवनामध्ये सुद्धा इंटर कॉलेजिएट एकांकिका स्पर्धांमधनं वगैरे पुढे येत असतात. तसं माझ्या बाबतीत झालं नाही. मला म्हणजे माझंही असंच होतं की हौस म्हणून मी थोडंफार इकडे नाटकामध्ये करत होते, परंतु त्याला काही फारसं महत्त्व दिलं गेलं नव्हतं. अभ्यासातही रस होता आणि डॉक्टर व्हायचं वगैरे असं ठरवलेलं होतं. ते जमलं नाही, परंतु मी मायक्रोबायोलॉजी घेऊन BSc केलं आणि माझी छोटीशी पॅथॉलॉजीची लॅबोरेटरी सुरू केली होती. त्यामुळे मध्यंतरीच्या काळात थोडंसं लोकमान्य सेवा संघातर्फे एखादं हौशी नाटक, पुलंचं आम्ही लटिकेना बोलू, किंवा कुठे टेलिव्हिजनवरती गजऱ्यात थोडासा सहभाग, इतकाच माझा नाटकाशी किंवा रंगभूमीशी संबंध होता. परंतु कालांतराने मी आवर्जून नेहमी सांगते की मला नेमकं कशामध्ये रस आहे किंवा आवड आहे किंवा आनंद आहे, जे स्वतःला जे हवं असतं ते करायला मिळणं, याच्यानंतर माणसाला जो आनंद होतो तो एक वेगळा असतो. तर मी जरी माझी पॅथॉलॉजीची लॅबोरेटरी वगैरे सुरू केली होती तरी माझ्या मिस्टरांना, डॉक्टर उदय भाटे, त्यांना असं लक्षात आलं की हे सगळं व्यवस्थित चाललेलं आहे सगळं, परंतु तू खूप
आनंदात दिसत नाहीस. म्हणजे जे काय करतेस ते मनापासून करतेस, परंतु तुला काहीतरी वेगळं करायचं, म्हणजे नाटकाची आवड आहे, बघायला आवडतात, त्याच्याबद्दल बोलायला आवडतं, हे सगळं माहीत होतं. परंतु तुला हौस म्हणून जर काही करायचं असेल तर तू करू शकतेस, असं त्यांनी सांगितलं. त्यांनी सांगणं हे ठीक आहे, परंतु तशी संधी मिळणं हाही एक नशिबाचा भाग असतो. आणि तशी संधी मला 86 साली मिळाली. हां, त्याच्याकडे नंतर येऊया आपण. शैलेश, गोव्यामध्ये शैलेश दातार हे नाव तसं नवीन, म्हणजे फार माहिती नाही. त्यात बॅरिस्टर, नाटकात बॅरिस्टरची प्रमुख भूमिका, त्याच्याकडे नंतर वळूया आपण. तुझ्या नाटकाच्या कारकिर्दीबद्दल, म्हणजे पुन्हा हेच की नाटकच का, पहिल्यांदा कशी सुरुवात झाली, ह्याच्याबद्दल थोडं सांग ना. तसं अगदी लहानपणापासून मी नाटक करत आलेलो आहे. घरात म्हणजे छोटी जी आपली इंटर कॉलेजिएट किंवा इंटर स्कूल्स असतं हे मी करत आलेलो आहे. खरं तर या गोष्टीची आवड मला लहानपणापासून, वाचन, गाणं, नाटक याची आवड लहानपणापासून होती. याच्यात करिअर बद्दल विचार करण्याइतकी तेवढी कुवतही नव्हती. पण असं सगळे म्हणायचे बुवा त्यावेळेला की हा नाटकात जाणार. पण जेव्हा खरी वेळ आली तेव्हा मी या क्षेत्रात आलोच नाही. म्हणजे मी पूर्ण वेळ व्यावसायिक नट व्हायला खूपच वेळ गेला. मी मधल्या काळात बऱ्याच अनेक उचापत्या केल्या, अनेक उद्योग केले, नोकऱ्या, बिझनेस, अनेक गोष्टी करून. पण तेव्हाही कुठे ना कुठे या क्षेत्राची, रंगभूमीशी टच होता. खूप आधीपासून मी नाटकात कामं करत होतो, स्वतःचे स्वतंत्र वेगवेगळे कार्यक्रम करत होतो, कथाकथनाचे कार्यक्रम खूप करत होतो, अनेक गोष्टी या करत होतो. माझा थोडासा प्रवास उलटा झाला. लोक नाटकाकडनं सिरियल आणि मग फिल्म्स असं जातात. माझं थोडंसं वेगळं झालं. मला पहिलं कमर्शियल नाटक मिळालं तोपर्यंत मी सिरियलमधल्या बऱ्यापैकी एस्टॅब्लिश्ड असा एक आर्टिस्ट झालेलो होतो. बऱ्याच सिरियल त्यापूर्वी झालेल्या होत्या. नाटक मी कमर्शियल नाटक प्रॉपर, ज्याला आपण नाटक म्हणतो, तसं नाटक मी त्यानंतर केलं. पण त्यापूर्वी मी सिरियल्समध्ये खूप, महाश्वेतासारखी खूप सिरियल गाजली होती. अनेक सिरियल झी मराठीवरच्या असतील, या तेव्हाचं अल्फा मराठी होतं, त्याच्यावर बऱ्याच सिरियल करून झाल्या होत्या. त्यानंतर मला नाटकात, कमर्शियल नाटकामध्ये पहिला ब्रेक जो मिळाला, त्या नाटकाने मात्र सगळं हे बदललं. कारण तोपर्यंत मी नाटकं बघत होतो, कधी कुठे रिप्लेसमेंट केली वगैरे असे प्रकार केलेले होते. पण संपूर्णपणे नाटकात जो मला पहिला रोल मिळाला तो सुदैवाने मेन लीड मिळाला परत. एका काळजाची गोष्ट नावाचं विजय गोखलेंनी लिहिलेलं, रंगशारदेने काढलेलं एक खूप वेगळं संगीत कॉमेडी नाटक, अत्यंत सिरियस विषयावरचं, फ्री फॉर्ममधलं नाटक, ज्याला फिक्स सेट वगैरे काही नाही, खूप धमाल नाटक, खूप सिरियस विषयावरचं. आणि त्यात मी गातही असे, त्यात प्रमुख भूमिका नारदाची मी करत असे. त्या नाटकाने मला खूप शिकवलं त्या स्टेजबद्दल. एकंदर हे नाटक कसं करावं, काय असतं, हा खूप जवळून अनुभव तिथं घेतला. खऱ्या अर्थानं नाटकाची सुरुवात तिथं झाली. पण एक आजही मी सांगेन की नाटकामध्ये अजून काही मी असं फारसं केलं नाही. मी नाटकं बरीच केली असली, अगदी व्यक्ती आणि वल्लीसुद्धा मध्ये मी करत होतो. एक 7-8 नाटकं मी केली. पण तरी एवढ्या प्रवासामध्ये मी नाटकं फार कमी केलेत. पण जी नाटकं आली त्या नाटकांमध्ये काहीतरी चांगलं करायला मिळालं, त्यामुळे ती घेतली. अनेक वेळेला केवळ नाटक करायचं आहे म्हणून मी कधी केलं नाही. कारण एकतर मी सिरियल्समध्ये बऱ्यापैकी काम करतोय गेली 15-20 वर्ष. त्यामुळं जोपर्यंत मला भिडेल, मला वाटेल असं नाटक येत नाही, तोपर्यंत मी ते घेत नाही. त्यामुळे मी कदाचित गोव्याला रंगभूमीवरचा नट म्हणून मी कदाचित गोव्यामध्ये नवीन असेल, कारण गोव्यातला हा माझा वाटतं दुसरा किंवा तिसरा दौरा असेल. आणि अर्थात बॅरिस्टर घेऊन आलो हे पुन्हा वेगळंच. विक्रमजी, तुम्ही जास्वंदी पासून जवळजवळ सुरुवात केलीत, त्याच्यानंतर मग स्वामी झालं. म्हणजे मी त्या क्रोनॉलॉजीमध्ये नाही, पण स्वामी केलं, त्याच्यानंतर महासागर केलं, बॅरिस्टर केलं, सगळी विजयाबाईंच्या दिग्दर्शनाखाली केलीत. मग सिरियल्समध्ये आलात, चित्रमालिकामध्ये आलात, हिंदी सिनेमामध्ये गेलात. कटाक्षानं एक गोष्ट अशी दिसून येते की तुम्ही त्याच पद्धतीचं काम पुन्हा करत नाही. म्हणजे काय तुमचा अप्रोच असतो भूमिका निवडण्याकडे? नाही, तुम्ही म्हटलं ते बरोबर आहे की इच्छा अशी असते की परत परत तेच काम करायला लागू नये, अशी एक इच्छा असते. दुर्दैवाने तसं होत नाही. तुम्ही जेव्हा व्यवसायामध्ये येता तेव्हा तुम्हाला फारसा चॉईस उरत नाही. आणि व्यवसाय करताना
तुम्ही एखादी चांगली भूमिका किंवा एखादी भूमिका चांगल्या पद्धतीने केलीत असं निर्मात्यांना, दिग्दर्शकांना आणि लोकांनाही वाटलं की मग त्याच तऱ्हेच्या भूमिका तुमच्या वाट्याला यायला लागतात. हा आमच्या इंडस्ट्रीचा एक इतिहास आहे, एक रूलच आहे. त्याचं एक उदाहरण तुम्हाला सांगतो. 75 साली संजीव कुमार आणि मी, आमचा एक सिनेमा आला, त्याचं नाव यही है जिंदगी. त्याच्यामध्ये श्रीकृष्णाची भूमिका मी केलेली होती आणि दॅट वॉज अ व्हेरी नॉव्हेल आयडिया की परमेश्वर आणि माणूस हे दोघं समोरासमोर, आणि परमेश्वर त्याच्याशी दुसरा माणूस बोलेल त्याच पद्धतीने बोलतो, अशी नॉव्हेल आयडिया होती. आणि गीतेचा जो भावार्थ आहे तो मनोरंजक पद्धतीने पोचवणं, ती खूप यशस्वी अशी फिल्म होती. ती झाल्यानंतर पुढे जवळजवळ 5-7 वर्ष श्रीकृष्णाच्या भूमिका माझ्याकडे यायला लागल्या. फॉर्च्युनेटली आय कुड अफोर्ड टू से नो. आय कुड अफोर्ड टू से नो. थोडा त्रास सहन करावा लागला. दुसरी कुठलीही भूमिका मिळेल ना तरीही नाही म्हणायला शिकणं हे तर आपल्यालाच करावं लागतं. त्यामुळे तुम्ही म्हणता तसं इच्छा खूप होती की पुन्हा पुन्हा तेच तेच करावं लागू नये. परंतु असं त्याच्यानंतर अशी एक हे आली, फेज आली की मी, बच्चन आणि मी, आम्ही एका सिनेमामध्ये, त्या सिनेमाचं नाव अग्निपथ. त्या अग्निपथमध्ये मी कमिशनर ऑफ पोलीस म्हणून एक भूमिका होती, गायतोंडे म्हणून. ती छान झाल्यानंतर पुन्हा पुढची 5-7 वर्ष तेच यायला लागलं. सो यू हॅव टू से नो, विच आय डिड. त्यामुळे मग मला हळूहळू वेगळ्या वेगळ्या मला पाहिजे तसं मी करायला लागलो काम. पण याचा अर्थ असा नव्हे की मी जे जे काही करतो आहे ते अगदी सर्वोत्कृष्ट आहे, दॅट इज द लास्ट वर्ड, फायनल वर्ड, असं काही माझा दावा नाही. मजा येते पण वेगळ्या वेगळ्या लोकांबरोबर, वेगळ्या वेगळ्या नटांबरोबर, वेगळ्या वेगळ्या स्कूलमधून आलेल्या नटांबरोबर काम करताना आपल्याला बऱ्याच वेळेला काही शिकायला मिळतं. कधी त्रास होतो, कधी हसू येतं, कधी दुःख होतं. परंतु आय एम हॅपी की मी आहे याच्यामध्ये, या क्षेत्रामध्ये मी आहे. माणसं अभ्यासाला मिळतात, शिकायला मिळतं, वाचायला मिळतात माणसं. आणि थिएटरचं थोडं गणित वेगळं आहे. लोकांना असं वाटतं की रंगभूमीवर काम करणारा नट हा समोरून जी दाद मिळते त्या दाद त्यांना हवी असते म्हणून काम करतो. हे फार वरवरचं उदाहरण आहे. माझं स्वतंत्र मत त्याबद्दलचं असं आहे की रंगभूमीवर काम करताना तुम्ही जे काही करता आज, तेच तुम्हाला पुढच्या प्रयोगाला यापेक्षा अधिक चांगलं करता येण्याकरता संधी मिळणारं ते एक माध्यम आहे. म्हणून मी थिएटर करतो, आज तागायत केलेलं आहे, अजूनही करतो आहे. दिस इज व्हॉट आय फील अबाउट थिएटर अँड फिल्म्स. टेलिव्हिजन हा एक असं माध्यम आहे की जिथे भरपूर पैसे आहेत. आता टेलिव्हिजनवरती काम करताना तक्रार ही करायची नसते. कारण नाही, त्यांची स्वतःची काही टेलिव्हिजन ह्या एक यंत्रणा आहे. त्या यंत्रणेची काही गरजा असतात, काही त्यांची स्ट्रॅटेजी असते, काही पॉलिसीज असतात, त्याप्रमाणे ते सांगत असतात. हे जेव्हा आम्हाला माहिती नसतं तेव्हा उद्वेग होतो, संताप होतो की असं कसं, असं कधी होतं का वगैरे. पण ते होतं कारण त्यांना ते लोकांना दाखवायला पाहिजे असतं आणि लोकांना ते आवडतं, आणि ते लोकांना जे आवडतं ते देणं हे त्यांचं कर्तव्य असतं. एकदा ठरल्यानंतर शक्यतो टेलिव्हिजनवर काम करताना प्रश्न विचारायचे नाहीत, काम करायचं, बाजूला व्हायचं. अशा तिन्ही वेगळ्या वेगळ्या माध्यमामध्ये काम करताना वेगळे वेगळे काही नियम आपल्याला कळले पाहिजेत. ते कळलेले आहेत मला.